मी स्वरूप उन्हाळकर कोल्हापूरचा आहे आणि 2009ला शूटिंग स्टार्ट केलं. त्यापूर्वी कोल्हापूरमध्ये माझे जवळचे मित्र आहेत जे कोल्हापूर पॅरालिम्पिक डिस्ट्रिक्ट असोसिएशन चालवतात, अनिल पवार सर. तर ते माझे जवळचे मित्र आहेत. मग त्यांनी मला स्पोर्ट्सची ओळख करून दिली. सुरुवातीला मी बरेचसे गेम ट्राय केले का तर मला पॅरा स्पोर्ट्समध्ये काही ना काहीतरी करायचं होतं. तर त्या दरम्यान मी शॉर्टपुट, डिस्कस, जावलिन आणि त्याचबरोबर पॉवर लिफ्टिंग पण चालू केलं. पण त्या दरम्यान असं लक्षात आलं की माझं फिजिकल स्ट्रक्चर त्या गेमसाठी प्रिपेअर नाही आहे. तर त्यामुळं मला ते गेम क्विट करावे लागले. त्यानंतर मी शूटिंगबद्दल माहिती मला मिळाली आणि शूटिंग मी चालू केलं. आणि कोल्हापूरमध्ये दुधाळी शूटिंग रेंज आहे, जी खूपच नावाजलेली रेंज आहे महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये. का तर बरेचसे खेळाडू तिथून इंटरनॅशनल प्लेयर घडलेले आहेत, इंटरनॅशनल मेडलिस्ट आहेत. तर त्या दरम्यान त्या रेंजवर मला जाण्याची संधी मिळाली, तिथल्या कोचेसना भेटण्याची संधी मिळाली. तर माझे जे पहिले कोच आहेत अजित पाटील सर आणि युवराज साळुंखे सर, त्यांच्याशी मी भेटलो आणि माझ्याबद्दल सांगितलं आणि त्यांना सांगितलं की मला शूटिंग चालू करायचं आहे. पण माझ्याकडे इक्विपमेंट घेण्यासाठी पैसे किंवा घरातून जो एक फायनान्स सपोर्ट लागतो, फायनान्शियल, तो मला मिळत नव्हता. का तर माझी फायनान्शियली घरची बॅकग्राऊंड खूपच हालाकीची आहेत. त्यामुळं मला ते घेऊ शकत नव्हतं मी. त्यामुळं मी सरांना रिक्वेस्ट करून सांगितलं आणि त्यानंतर मला सरांनी वेपन अवेलेबल करून दिली. आणि आज गेले 10 वर्ष झाली मी शूटिंग करतो आहे. तर 2016पर्यंत मी कोल्हापूरमध्ये शूटिंग केलं आणि 2016 नंतर मला असं जाणवलं की जोपर्यंत शूटिंग असा गेम आहे की जोपर्यंत तुम्ही स्वतःची इक्विपमेंट घेत नाही तोपर्यंत तुम्हाला म्हणावं तसा परफॉर्म करता येत नाही, किंवा ज्या लेवलला तुम्ही जाण्याची इच्छा ठेवताय त्या लेवलपर्यंत जाता येत नाही. त्या दृष्टीने असं स्वतःची वेपन घ्यावी असं मला वाटत होतं, पण फायनान्शियली अडचणीमुळे घेता येत नव्हती. मग 2016 दरम्यान आपले कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी मला वेपन गिफ्ट केली. त्या दरम्यान गनफा ग्लोरी अकॅडमी, जी गगन नारंग आहेत ऑलिम्पिक मेडलिस्ट, त्यांच्या अकॅडमीमध्ये मला प्रॅक्टिस करण्याची संधी मिळाली. पवन सिंग सरांनी मला इकडे चांगलं कोचिंग देण्यात आलं मला त्यांच्याकडून. आणि गेल्या 4 वर्षापासून 2016पासून मी इथे प्रॅक्टिस करतो यांच्याकडे. इथे मला आल्यानंतर खूपच माझ्या कामगिरीमध्ये फरक पडलेला आहे. मला इकडे 3 फॉरेन कोचेसच्या अंडर ट्रेनिंग करण्याची संधी मिळाली. आणि जे माझे आता कोच आहेत किरण कंदारे सर, यांच्याबरोबर गेल्या 4 वर्षापासून मी कोचिंग करत आहे, प्रॅक्टिस करत आहे यांच्या अंडर. आणि 2019मध्ये ज्यावेळेला वर्ल्ड चॅम्पियनशिप झाली ऑस्ट्रेलियामध्ये, तर ती कोटा मॅच होती आणि त्या दरम्यान मला इंडियाला रिप्रेझेंट करण्याची संधी मिळाली. आणि तो चान्स माझ्यासाठी आयुष्यातला खूप मोलाचा आणि महत्त्वाचा होता, मोलाचा ठरला. आणि तो चान्स मी चांगल्या प्रकारे घेतला आणि तिथे इंडियासाठी मला कोटा मिळवता आला. घरचा पाठिंबा पहिल्यापासून आईवडिलांनी मला शिक्षण दिलं. काकेतून उचलून मला शाळेपर्यंत घेऊन गेले आई-वडील. कॉलेजमध्ये वडील घेऊन जात होते 2ऱ्या मजल्यावर, 3ऱ्या मजल्यावर. तर आणि पहिल्यापासूनच खूप सपोर्टिव्ह आहेत घरचे, की बाबा त्यांना असं वाटतं की ह्या कंडिशनला आपल्या मुलग्याने काही ना काहीतरी करावं. पण मी जॉबमध्ये खुश नव्हतो, मला असं वेगळं काहीतरी करायचं होतं. म्हणून मी स्पोर्ट्स या फील्डकडे अटॅक झालो आणि शूटिंग चालू केलं. फिजिकली फिटनेस बघायला गेलं तर प्रत्येक गेमसाठी फिजिकल फिटनेस महत्त्वाचं आहे. या कंडिशनलाही माझे जे फिजिओ आहेत तर ते मला रोज 2 तास ट्रेनिंग घेतात. आणि व्हीलचेअरवर बसल्या कार्डिओ असतो आमचा. व्हीलचेअरवर व्हेरियस टाईप्स ऑफ एक्सरसाइज आहेत, तर ते एक्सरसाइज डेली चालू असतं आणि त्या प्रकारे आमचा फिजिकल फिटनेस मेंटेन राहतो. गेल्या 10 वर्षापासून एकच डोक्यामध्ये विचार होता आणि स्वप्न पाहिलं होतं की एक ना एक दिवस आपल्याला ऑलिम्पिकमध्ये इंडियाला रिप्रेझेंट करायचं आहे आणि ऑलिम्पिकमध्ये मेडल आणायचं. आणि खूप त्या गेमसाठी एक्सायटेड आहे. मी आतुरतेनं वाट पाहत आहे त्या ऑलिम्पिकची, त्या दिवसाची. तर नक्कीच मेडल जिंकून आणता येईल.
तर काय सांगाल स्वरूपबद्दल एकंदरीत सर स्वरूप हा एक पॅरालिम्पिक प्लेअर आहे आणि पॅरालिम्पिक प्लेअरला ट्रेन करणं हे थोडं म्हणजे भरपूर अवघड जातं. कारण की जेव्हा आपण नॉर्मल शूटर्सबरोबर ट्रेनिंग करतो तर आपण त्यांना सांगू शकतो की बाबा तुम्ही ही एक्सरसाइज करा, ती एक्सरसाइज करा. पण स्वरूपसाठी आम्हाला अभ्यास करून रिसर्च करून एक एक्सरसाइज शोधावी लागली आणि त्यांना ती एक्सरसाइज सूट होती की नाही ती शोधावी लागली. असं करून आम्ही त्यांना ऑलिम्पिकसाठी रेडी केलेलं आहे. स्वरूपबद्दल काय सांगाल, किती हार्डवर्किंग आहे आणि किती पॅशनेट आहे? स्वरूप इज व्हेरी पॅशनेट. आपण असं बघू शकतो की तो राहतोय कोल्हापूरमध्ये आणि फक्त ऑलिम्पिकसाठी ट्रेनिंगसाठी तो पुण्यात येऊन ट्रेनिंग करतोय आणि मागचे 6 महिने झाले तो एकटाच राहतोय. म्हणजे ही डझंट हॅव एनी सपोर्ट की घरी आई वडील आहेत, काही भाऊ बहीण आहेत. तो PGमध्ये राहतोय, एकटाच ट्रेनिंग करतोय. रोज सकाळी 9 वाजता रेंजवर असतो. 9 ते संध्याकाळी 3 वाजेपर्यंत आम्ही ट्रेनिंग करतो. त्यानंतर मग परत फिजिकल ट्रेनिंग करतो. हे सर्व तो एकटा कसं काय हँडल करतो हे मलाच कळत नाही अजून सर. टोकियो पॅरालिम्पिक्सबद्दल त्याच्याकडनं काय? टोकियो ऑलिम्पिक्समधनं आता सर्वांना एकच इच्छा असते की आपल्या शूटरनी गोल्ड मेडलच आणावं. पण माझी अशी इच्छा आहे की त्यांनी गोल्ड मेडल तर आणावंच, पण वर्ल्ड रेकॉर्ड पण करावं.